So now we can discuss about the cerebrum is generally divisible into 4 lobes. Okay, आपला जो cerebrum आहे बाळांनो तो 4 lobes मध्ये divisible होतो. ऑलरेडी हे तुम्हाला माहितीच आहे. जरा इकडे ऑब्झर्व करा. हा जो लोब आहे बाळांनो, ठीक आहे, ब्रेन कन्सिडर करायचा. हा जो लोब आहे समोरचा, दिस इज कॉल्ड एज अ फ्रंटल लोब. हा जो लोब आहे दॅट इज कॉल्ड एज अ परायटल लोब. ठीक आहे. हा जो लोब आहे दॅट इज कॉल्ड एज अ टेम्पोरल लोब आणि हा जो लोब आहे दॅट इज कॉल्ड एज अ ऑसिपिटल लोब. ठीक आहे. So the cerebrum is divisible into 4 lobes due to the presence of 3 sulci. मधून 3 सर्कस जातात. ओके, ब्रेन सेरेब्रम रिजन मधून 3 सर्कस पास होतात. त्याच्यामुळे सेरेब्रम 4 लोब मध्ये डिव्हिजिबल होतो. ओके, पहिली सर्कस आहे म्हणून दॅट इज अ सेंट्रल सर्कस. सेंट्रल सर्कस इट डिवाइड द फ्रंटल लोब अँड परायटल लोब. फ्रंटल लोब आणि परायटल लोबच्या बरोबर मधून कोणती सर्कस जाते? सेंट्रल सर्कस. दूसरी सर्कस है लैटरल. लैटरल सर्कस इट पास थ्रू दी parietal लोब एंड टेम्पोरल लोब. ती parietal लोब आणि टेम्पोरल लोब मधून पास करते हैं. आणि तिसऱ्या सर्कसचं नाव तुम्हाला ऑलरेडी माहिती आहे, दॅट इज parieto-occipital. तिच्या नावातच आहे ते व्हाट वी कॉल इट ॲज ए सेपरेट द parietal लोब अँड occipital लोब. तर ही parietal लोब आणि occipital लोब मधून जाते. म्हणून लक्षात ठेवा की cerebrum is divisible into 3 sulcus. cerebrum is divisible into 4 lobes due to presence of 3 sulcus. 3 sulcus मुळे. ओके, आणि ते 4 लोब कोणते? दॅट इज फ्रंटल लोब, परायटल लोब, टेम्पोरल लोब अँड ऑसिपिटल लोब. तर ते पहिले एरिया जे मी मगाशी सांगितले दे आर लोकेटेड इन अ फ्रंटल लोब. दॅट इज जनरल मोटर एरिया, असोसिएशन एरिया अँड ब्रोकाज एरिया. त्यानंतर मुलांना there are some areas also present in our parietal lobe. parietal lobe मध्ये सुद्धा काही एरियाज असतात. फॉर एक्झाम्पल जनरल सेन्सरी एरिया. जनरल सेन्सरी एरिया जो आहे इट कंटेन अ सेंटर विच कन्सर्न विथ द सेन्सेशन ऑफ टेम्परेचर. जे काय डिटेक्ट करतात टेम्परेचर मध्ये होणारा चेंज, टच, प्रेशर, पेन ह्याबद्दलचे सगळे जे काही सेंटर्स आहेत दे आर जनरली लोकेटेड इन parietal lobe. आणि जो सेन्सरी स्पीच एरिया आहे, ओके, जसं मोटर स्पीच एरिया आहे दॅट इज ब्रोकाज एरिया, तसं सेन्सरी स्पीच एरिया आहे दॅट इज कॉल्ड एज अ वर्निकेज एरिया. दे आर ऑल्सो लोकेटेड इन द parietal lobe. ओके, त्याच्यानंतर जसं ऑल्फॅक्टरी लोब आहे, ऑल्फॅक्टरी एरिया, ओके, म्हणजे सेन्स ऑफ स्मेल डिटेक्ट करण्याचा किंवा सेन्स ऑफ टेस्ट डिटेक्ट करण्याचा जो काही एरिया आहे दे आर जनरली प्रेझेंट इन अ टेम्पोरल लोब. तो टेम्पोरल लोब मध्ये असतो. ओके, लक्षात ठेवा. आणि जो व्हिज्युअल एरिया आहे रिलेटेड विथ विजन, ओके, इट इज लोकेटेड इन द ऑसिपिटल लोब. तर तो ऑसिपिटल लोब मध्ये असतो. म्हणून अशा डिफरंट काइंडचे आपल्याकडे काय आहे बाळांनो लोब्स आहेत. ओके, आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या टाइपचे काय आहेत आपल्याकडे एरियाज आहेत. ओके, नाउ सो वी कॅन डिस्कस अबाउट द कॅव्हिटीज. म्हणून बघा सेरेब्रल हेमिस्फियर मध्ये 2 कॅव्हिटीज मी सांगितले दॅट इज अ लॅटरल वेंट्रिकल्स. The cavities which are enclosed in a brain that is called as a ventricle and remember it is filled by the CSF. आणि त्यातली पहिली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आता मी तुम्हाला सांगितली की the first 2 ventricles are open into third ventricle by a small openings and that is called as a foramen of Monod. ओके, इथे 2 स्ट्रक्चर आपण फोरब्रेनचे डिस्कस केले. पहिलं स्ट्रक्चर मी डिस्कस केलं सेरेब्रम, दुसरं स्ट्रक्चर मी डिस्कस केलं दॅट इज ऑल्फॅक्टरी लोब्स. and remember from the olfactory lobes the pair of what we call as a olfactory nerve is arises. olfactory lobes पासून काय निघते? एक पेयर निघते olfactory nerve ची, जी कुठल्या लोबला जाते? टेम्पोरल लोबला जाते. ठीक आहे, लक्षात ठेवा. आणि ऑल्फॅक्ट आता म्हणजे याचा अर्थ काय आहे की ही जी नर्व्स आहे ही कशापासून निघते? ब्रेन रिजन पासून निघते. सो इट इज वन ऑफ द काइंड ऑफ व्हाट वी कॉल एज ए क्रॅनियल नर्व. तर ही एका टाइपची काय आहे? क्रॅनियल नर्व आहे. ओके, नाउ इमॅजिन करा ना ही जी डायग्राम आहे त्याला ह्या टाइप मध्ये इमॅजिन करा. सो दिस इज लेफ्ट सेरेब्रल हेमिस्फियर, दिस इज राइट सेरेब्रल हेमिस्फियर. इन बिटवीन देम देयर इज अ कॉर्पस कॅलोसम, दिस इज अ कॉर्पोरा स्ट्रायटा. ह्या कॉर्पोरा स्ट्रायटा इथे मध्ये कॉर्पस कॅलोसम. आता हा जो पार्ट तुम्हाला दिसतोय दॅट इज कॉल्ड एज अ डायन्सेफॅलॉन. तर डायन्सेफॅलॉन ऍक्च्युअल कुठे येणार आहे? डायन्सेफॅलॉन इज प्रेझेंट बिलो दी कॉर्पस कॅलोसम. कॉर्पस कॅलोसमच्या बरोबर खाली डायन्सेफॅलॉन येईल अँड अबाव द मिड ब्रेन. ओके, आणि कशाच्या वरती येईल? मिड ब्रेनच्या वरती. म्हणून आता आपण जो पार्ट इथे डिस्कस करणार आहे दॅट इज ए डायन्सेफॅलॉन. ठीक आहे, डायन्सेफॅलॉन. So actual location it is present below the corpus callosum
and above the mid brain. कॉर्पस कॅलोसमच्या बरोबर खाली आणि मिड ब्रेनच्या बरोबर वरती काय सापडतं आपल्याला? डायन्सेफेलॉन. इट्स वॉल, डायन्सेफेलॉनची जी वॉल आहे कॉल्ड ॲज ए थॅलॅमी. त्या वॉलला आपण काय बोलतो? थॅलॅमी. विच आर इंटरकनेक्टेड, ज्या वॉल एकमेकांना इंटरकनेक्ट होतात विथ हॅबिक्युलर कमिसर. रिमेंबर, corpus callosum is also one type of a commissure and it is the largest commissure of the human brain. Corpus callosum ही largest commissure आहे human brain ची. ओके, आणि जी थॅलॅमिस आहे फॉर एक्झाम्पल कन्सिडर करा हा आपला डायन्सेफेलॉनचा पार्ट आहे. ठीक आहे, या डायन्सेफेलॉनच्या ह्याच्या लॅटरल वॉल आहे, these are commonly called as a thalamus, याला आपण थॅलॅमी म्हणू. and they are interconnected with each other, ह्या एकमेकांना इंटरकनेक्ट होते by means of a हॅबिक्युलर कमिसर. इथं आपल्याकडे काय असेल? हॅबिक्युलर कमिसर. सो इफ यू ऑब्झर्व दिस स्ट्रक्चर then it is the above surface of the thalamus, it is called as the epithalamus. याला आपण काय बोलू? epithalamus. and lower surface of the thalamus, that is called as the hypothalamus. ओके, म्हणजे वरच्या पार्टला आपण म्हणणार epithalamus आणि खालच्या पार्टला आपण काय म्हणणार? hypothalamus. And if you know that the diencephalon can enclose a third ventricle, diencephalon मध्ये तिसरी ventricle आहे and this is commonly called as a diocele. याला आपण काय बोलतो? diocele. Okay. Above the what we call as the epithalamus, there is the presence of a pineal body. Epithalamus च्या वरती बरोबर काय प्रेझेंट असते? pineal body which secrete two hormones. One is commonly called as a serotonin and another one is called as a melatonin. If you know that serotonin can play an important role in carbohydrate metabolism and melatonin can regulate our biological rhythm, that is sleep and wake up cycle. Okay. Second one, the hypothalamus. Hypothalamus give rise to the what we call as a master of endocrine gland and that is called as a pituitary gland. हायपोथॅलॅमस पासून काय निघते? पिट्युटरी ग्लँड निघते. रिमेंबर, पिट्युटरी ग्लँड इज अ मास्टर ऑफ एंडोक्राइन ग्लँड बट हायपोथॅलॅमस कंट्रोल द ऍक्टिव्हिटीज ऑफ पिट्युटरी ग्लँड. म्हणजे पिट्युटरी ग्लँड सगळ्या एंडोक्राइन ग्लँडची ऍक्टिव्हिटी कंट्रोल करते पण हायपोथॅलॅमस पिट्युटरी ग्लँडच्या ऍक्टिव्हिटीला काय करतं? कंट्रोल करतं. सो रिमेंबर, द मास्टर ऑफ मास्टर एंडोक्राइन ग्लँड इज नथिंग बट द व्हॉट वी कॉल ॲज ए हायपोथॅलॅमस. ओके, सो हायपोथॅलॅमसला आपण काय बोलतो? मास्टर ऑफ मास्टर एंडोक्राइन ग्लँड. आणि जर तुम्हाला ही गोष्ट माहिती आहे की हायपोथॅलॅमस इज अ पार्ट ऑफ नर्वस सिस्टम, सो हायपोथॅलॅमस इज ऑल्सो अ पार्ट ऑफ एंडोक्राइन सिस्टम. सो इट ऍक्ट ॲज अ कोऑर्डिनेटर बिटवीन द नर्वस सिस्टम अँड एंडोक्राइन सिस्टम. हायपोथॅलॅमस कोऑर्डिनेटर म्हणून काम करतो एंडोक्राइन सिस्टमचा अँड नर्वस सिस्टमचा. And if you know that hypothalamus contains some centers, hypothalamus मध्ये काही centers असतात. For example, hunger center, thirst center, that is osmoreceptor centers. Okay. Then what we call as the center which what we call control our sexual behaviors. Okay. या सगळ्या गोष्टीचे centers कशामध्ये असतात? That is the hypothalamus मध्ये असतात. लक्षात राहील. तर एवढा पार्ट होता बाळांना आपल्याकडे about the forebrain.